मला जो विषय दिलेला आहे त्या विषयाच्या शीर्षकापासूनच वादाला सुरुवात झाली. अनेकांनी मला म्हटलं की आता सगळं जग एकत्र चाललेलं आहे, सगळ्या मानवजातीचा आपण विचार केला पाहिजे, विश्वमानव बनला पाहिजे, आणि अजून राष्ट्रघडणीसारखा जुनाट विषय तुम्ही का तुमच्या ह्याच्यासाठी निवडला? जुनाट म्हणजे खूप पूर्वीपासून विचार चालू आहे त्याच्यावरती. पण कालच एक बातमी वाचली, प्रत्येक देशाच्या पासपोर्टचा किती प्रभाव पडतो याचाही कोणीतरी क्रम लावत असतं, आणि त्याच्यामध्ये त्यांनी कल्पना अशी केलेली आहे की आपल्या देशातून बाहेर जाण्यासाठी पासपोर्ट काढावा लागतो आणि दुसऱ्या देशात प्रवेश करण्यासाठी त्या देशाने व्हिसा काढावा लागतो, व्हिसा द्यावा लागतो. तर पासपोर्टचा प्रभाव म्हणजे जपानचा पासपोर्ट जर का असेल तर 191 देशांमध्ये व्हिसा न काढता तिथे प्रवेश करता येतो, म्हणून त्यांचा क्रमांक एक म्हटलेला आहे त्यांनी. आणि त्या यादीमध्ये भारताचा क्रमांक 84 आलेला आहे, कारण भारतातल्या पासपोर्ट असलेल्या लोकांना फक्त 58 देशांमध्ये व्हिसा न काढता जाता येतो, बाकी सगळ्या देशांमध्ये व्हिसा असल्याशिवाय जाता येत नाही. आता अशी जर का अजून स्थिती आहे की एका देशातून दुसऱ्या देशात जाण्यासाठी सुद्धा अडसर आहेत, तर विचाराची झेप मोठी असली आणि सगळ्या मानवजातीचा सगळ्या पृथ्वीचा एकत्र विचार करायचा असला तरी व्यवहारामध्ये मात्र देशाच्या पलीकडे जाणं अजून अवघड होतं. बांगलादेशमध्ये पूर आला आणि मला तिथे मदतीला जावंसं वाटलं तर जाता येईलच असं नाही, कारण तिथे आधी मला परवानगी काढायला लागेल. आणि त्यामुळे विचाराची झेप मोठी असली तरी व्यवहार आता देशाच्या पातळीवरती राष्ट्राच्या पातळीवरती आपल्याला विचार करावा लागतो. दुसरं माझ्या व्याख्यानाच्या शीर्षकामध्ये म्हटलेलं आहे की राष्ट्रघडणीसाठी माणुसकीचं शिक्षण. शब्द बरोबर आहे पण बऱ्याच वेळा व्यवहारामध्ये माणुसकी या शब्दाचा अर्थ प्रेमाने वागणं, लोकांना सन्मान देऊन वागणं, अगदी लहानातल्या लहान गरीबातल्या गरीब अडाणीतल्या अडाणी माणसालासुद्धा माणूस म्हणून मान देणं म्हणजे माणुसकी. पण एवढी माणुसकी असून पुरत नाही, माणुसकीपेक्षा जरा वेगळा शब्द त्याच अर्थाचा मनुष्यपण, त्याच्यामध्ये भावनांचाही विचार करावा लागतो आणि बुद्धीचाही विचार करावा लागतो. कारण सगळा निसर्ग जरी एकमेकांशी जोडलेला असला तरी माणूस हा प्राण्यांपेक्षा वेगळा आहे. आणि मग कशा कशामध्ये फरक आहे? तर भावनांमध्येही फरक आहे, बुद्धीमध्येही फरक आहे, आणि आपण हाताने काय काम करू शकतो त्याच्यामध्येही फरक आहे. शिक्षणाबद्दल विचार करतोय आपण तर माणूस घडवणारं शिक्षण किंवा माणुसकीचं शिक्षण किंवा मनुष्यपणाचं शिक्षण, तर ह्याच्यामध्ये फक्त पाठ्यपुस्तकं शिकवणं, चांगल्या सवयी लावणं, चांगली कौशल्य शिकवणं एवढं पुरत नाही. शिक्षण म्हटलं की शिक्षण कशासाठी द्यायचं त्याचा हेतू त्याच्यामध्ये विचार करावा लागतो. आणि म्हणून राष्ट्रघडण हा हेतू, देशाची उभारणी करणं हा हेतू, आणि त्याच्यासाठी त्या देशातल्या सगळ्यांना अधिक चांगला माणूस बनवणं याच्यासाठीचं शिक्षण म्हणजे राष्ट्रघडणीसाठी माणुसकीचं शिक्षण. आता माणसं प्राण्यांपेक्षा वेगळी आहेत असं आपण म्हणतो, पण पुरावा दाखवा असं म्हणणारे शास्त्रज्ञ ते काय म्हणतात की प्राण्यांमधला त्यातल्या त्यात विकसित प्राणी म्हणजे चिंपांझी माकड. आणि चिंपांझी आणि माणूस यांच्यामध्ये फरक काय? तो म्हणे फक्त 1.5% फरक, म्हणजे आपलं शरीर ज्याच्यामुळे घडतं, शरीरातल्या सगळ्या संस्था ज्या त्यातून काम करतात ते सगळं तुमच्या जीन्समुळे जनुकांमुळे ठरतं, आणि त्या जनुकांमध्ये जर का अभ्यास केला
तर चिंपांजींची जनुकं आणि माणसाची जनुकं 98.5% सारखीच आहेत. फरक जो आहे तो 1.5% आहे. आणि जे काही माणूस पण दिसतं ते फक्त त्या 1.5% दिसतं का असं सध्या संशोधन चालू आहे. आणि मग अर्थातच कोणीतरी कल्पना मांडली, प्रयोग सुरू केले की जनुकांमुळे होतं हे बरोबर आहे, पण ते फक्त अनुवंश नसतो. एक जनुक एक गुणधर्म ठरवतो असं नसतं. तसंही असतं, पण त्याच्याबरोबर जनुक एकत्र काम करतात, गटकार्य करत असतात आणि वेगवेगळी जनुकं वेगवेगळ्या वेळी एकत्र येतात आणि त्याचा परिणाम काहीतरी घडवतात आणि त्याच्यामुळे वागणं बदलतं. आणि त्यामुळे आपलं जे वागणं असतं, शिक्षणाची एक व्याख्या वर्तन बदल अशी म्हटलेली आहे, तर आपलं जे वागणं असतं ते फक्त अनुवंशाने आलेलं नसतं. वातावरणाचा परिणाम त्याच्यावरती होतो, संस्कारांचा परिणाम त्याच्यावरती होतो, प्रशिक्षणाचा परिणाम त्याच्यावरती होतो आणि ह्या सगळ्याचा परिणाम वर्तनामध्ये जो बदल होतो तो कशामुळे होतो, तर आपल्यामधली जी जनुकं आहेत ती वेगळ्या पद्धतीने वेगळे गट त्यांचे एकत्र होतात आणि ते त्याचा एकत्र परिणाम घडवायला लागतात. वर्तन बदल करता येतो, पण आपल्याला कुठल्या प्रकारचा बदल हवा आहे, हेतूनुसार शिक्षण द्यायचं आहे, ते राष्ट्रघडणीसाठी शिक्षण द्यायचं आहे. पहिला मुद्दा आला उपजीविका. स्वतःच्या पायावरती मला उभं राहता आलं पाहिजे, स्वाभिमानाने उभं राहता आलं पाहिजे. आणि शिक्षण म्हटलं की ते उपजीविकेसाठी शिक्षण, जीवनदायी शिक्षण हे द्यावंच लागतं, त्याशिवाय जीवनदायी शिक्षण देता येत. पण उपजीविकेसाठीची सोय झाली, त्याच्यासाठीची कौशल्य मिळाली, त्याच्यासाठीचं ज्ञान मिळालं की मग माणूसपण वाढवायचं म्हणजे काय लागतं, तर मग काहीतरी उद्दिष्ट ठेवून प्रयत्न करणं फक्त उपजीविकेसाठी नाही. कारण प्राणी करतात सहज उपजत, त्यांच्यामध्ये गुण असतो की भक्ष्याच्या मागे धावायचं, शिकार करायची आणि पोट भरलं की स्वस्थ बसायचं. पण पोट भरल्यावर जो स्वस्थ बसत नाही आणखीन कशासाठी तरी धडपडतो तो माणूस. त्यामुळे फक्त उपजीविकेसाठी नाही, तर आणखीन काहीतरी उद्दिष्ट ठेवून त्याच्यासाठी काम करा असं सांगायला पाहिजे. महत्वाकांक्षा असा शब्द आपण वापरतो, ॲम्बिशन. उपजीविका झाली तर मग आता महत्वाकांक्षा काय, तर मला अधिक पैसे कसे मिळवता येतील, मला पुढच्या पदव्या कशा मिळवता येतील, पुढची पदं कशी मिळवता येतील, प्रसिद्धी कशी मिळवता येईल, माझी प्रतिष्ठा समाजातली कशी वाढेल, मला सत्ता कशी मिळेल, अशी काहीतरी उद्दिष्ट ठेवून माणूस काम करायला लागतो. आणि असं उद्दिष्ट समोर असलं तर योग्य मार्गाने त्या उद्दिष्टासाठी काम कसं करायचं हे शिकवावं लागतं, नाही तर गैरमार्गाने कामं सुरू होतात. यातलं काही मिळवायचं असेल तर माझ्या कर्तृत्वाने मी प्रयत्न करून मिळवायचं का ओळख काढून मिळवायचं, यातलं काही मिळवायचं असेल तर माझ्या प्रयत्नाने हे मिळवायचं का कुठेतरी काहीतरी मोबदला त्याचा देऊन ते विकत घेता येतं, असं ओळख काढून किंवा मोबदला देऊन ते मिळवणं म्हणजे गैरमार्गाने मिळवणं. आणि स्वतः कष्ट करून, स्वतः प्रयत्न करून, स्वतः धडपडून आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करणं हे योग्य मार्गाने मिळवणं. मग हे कसं करायचं हेही शिकवावं लागतं, त्याच्यामध्ये पद्धतीही शिकवाव्या लागतात आणि हा योग्य मार्ग हा गैरमार्ग आहे अशी निवड करायलाही शिकवायला लागतं. त्यामुळे शिक्षणामध्ये जशी कौशल्य आणि सवयी आपण लावतो तसं निवड करायला शिकवणं म्हणजे विवेकबुद्धीचा वापर करायला शिकवणं हेही करायला लागतं. पण माणूस घडवण्याचा जर का विचार करायचा झाला, प्राण्यांपेक्षा माणूस आणखीन काही पायऱ्या पुढचा आहे, तर प्राण्यांमध्ये उपजत काय, तर आक्रमक वृत्ती प्राण्यांमध्ये आहे आणि काही काही प्राण्यांमध्ये थोड्या प्रमाणात समाजशीलताही आहे, म्हणजे आपल्या जातीच्याच इतर प्राण्यांच्या बरोबर एकत्र काही बाबतीमध्ये काम करणं असं आहे. माणसांमध्ये या आक्रमकतेचं रूपांतर स्पर्धेमध्ये करावं लागतं. इतरांशी स्पर्धा करण्यापेक्षा इतरांच्या कामगिरीशी स्पर्धा ही त्याच्या पुढची पायरी शिकवावी लागते.
आणि मग इतरांच्या कामगिरीपेक्षा स्वतःच्या कामगिरीशी स्पर्धा असं म्हटलं तर कितीही मग तुम्ही आक्रमक झालं तरी चालू शकतं की आज आहे त्याच्यापेक्षा मला आणखीन काही करता येईल का. मग पशुवृत्तीतून मानवी वृत्ती वाढवत नेणं म्हणजे ही मुळातली जी आक्रमकता माणसामध्येही असते तर त्याचं स्पर्धा भावनेमध्ये रूपांतर करायचं, व्यक्तींशी स्पर्धा करण्यापेक्षा त्यांच्या कामगिरींशी स्पर्धा करायला शिकवणं आणि मग शेवटी स्वतःच्या कामगिरीशी स्पर्धा करायला शिकवणं हे करणं म्हणजे माणूसपणाचं शिक्षण. आणि समाजशीलता एकदम पूर्ण समाजामध्ये सगळं मिसळून जाणं अवघड असतं, त्यामुळे आपल्याबरोबर जे आहेत त्याबरोबर मिळून मिसळून काम करता येणं, जुळवून घेऊन काम करता येणं, सहकार्य भावना त्याच्यामध्ये निर्माण करणं असं हे करायला लागतं. मग हे शिक्षण द्यायचं कसं? म्हणजे आपण सगळे शाळांमधले शिक्षक आहात त्यामुळे नुसत्या मी ह्या कल्पना मांडतो काय काय दिलं पाहिजे, कसं द्यायचं? आणि तिथे अर्थातच व्यक्तिगत पातळीवरती मी येणार, म्हणजे मी जे प्रयोग केलेले आहेत किंवा अनुभवलेले आहेत ज्ञानप्रबोधनीमध्ये आम्ही जे करतो आणि ज्ञानप्रबोधनीचे जिथे जिथे औपचारिक अनौपचारिक प्रयोग चालतात तिथे सगळीकडे हे वापरतो, ते म्हणजे मग विद्यार्थ्यांच्या गटांमध्ये अनेक ठिकाणी वापरलेलं आहे की काहीतरी त्यांची पथकं करणं, कुलं करणं, इंग्रजीमध्ये हाऊस सिस्टीम ही मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते चांगल्या शाळांमध्ये, की विद्यार्थ्यांचे त्यांच्या त्यांच्या वर्गात किंवा शाळेतल्या सर्व वर्गांमधल्या विद्यार्थ्यांचे उभे गट करायचे आणि त्या गटांची परस्परांमध्ये स्पर्धा लावायची वेगळ्या कामगिरीत, मग खेळातली असेल, अभ्यासातली असेल, शिस्तपालनातली असेल, प्रतिभाशक्तीची असेल, नव्या कल्पना काढून देण्याची असेल, अनेक प्रकारच्या स्पर्धा लावता येतात. म्हणजे पथकापथकांमध्ये स्पर्धा आणि पथकातल्या सगळ्यांमध्ये परस्पर सहकार्य, आणि मग पथकांमध्ये स्पर्धा नसली तरी तुमचं तुम्ही काहीतरी वेगळं करा ना असंही म्हणता येतं. त्यामुळे अशी ही पद्धती जर का शाळेमध्ये रुजवली तसं पाठ्यपुस्तके अभ्यासाशी संबंध नाही पण माणूसपणाचं शिक्षण देण्यासाठी आवश्यक आहे असंही करावं लागतं. आणि एक स्वतंत्र असा अभ्यासक्रम तयार केलेला आहे ज्याच्यासाठी मी 5-6 वर्ष काम करत होतो स्वतः, म्हणजे विद्यार्थ्यांना छोट्या छोट्या गटांमध्ये काम करायला शिकवणं, मुद्दाम शिकवणं. असं मी 5वी ते 9वी असा एक अभ्यासक्रम तयार केला की दरवर्षी आठवड्यातून एक तासिका 30 मिनिटाची 35 मिनिटाची 40 मिनिटाची आपापल्या शाळेच्या सोयीनुसार विद्यार्थ्यांना गटांमध्ये काम करायला शिकवायचं. आणि मग प्रयोग करायला लागलं की 5वीतल्या विद्यार्थ्यांचा 10 जणांचा गट केला तर नाही काम करता येत त्यांना, 8 जणांचा गट केला तर नाही काम करता येत त्यांना, 4-4 जणांचे गट केलं तर त्यांना काम करता येतं. कारण 4 जणांच्या गटामध्ये काम करत असताना एकमेकांशी जे बोलणं होतं तो 6 जोड्यांमधला संवाद होऊ शकतो. आणि आपली थोड्या काळासाठी लक्षात ठेवायची जी स्मृती आहे त्याच्यामध्ये असं म्हणतात की 3 ते 7 गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो, त्यामुळे 10 आकडी मोबाईल नंबर हे आपण त्याचे तुकडे तुकडे करून लक्षात ठेवतो. तसं 6 जणांमधला संवाद हा विद्यार्थ्यांना लक्षात ठेवता येतो आणि ते एकत्र गटात काम करू शकतात. संख्या वाढली की त्या जोड्यांची संख्या इतकी वाढते संवादाची की ते लक्षात राहत नाही आणि मग पुन्हा ते छोटे छोटे गटांमध्येच ते काम करतात, मोठा गट आपला हे लक्षात राहत नाही. आणि जसं वय वाढत जातं तसं मग 7, 8, 10, 12, 15 असंही होऊ शकतं, अशांची गटकार्य होऊ शकतात पण. आणि मग छोटी छोटी कामं 15 मिनिटाची 20 मिनिटाची अर्ध्या तासाची, पाकिटाच्या घड्या घाला, वर्तमानपत्राच्या टोप्या बनवा, पिशव्या बनवा आणि त्याच्यामध्ये उद्दिष्ट ठेवून हे काम कसं करायचं याचं तुम्ही आधी नियोजन करा असं सांगून आणि काम केल्यानंतर काम करताना काय वाटलं अशी त्यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली की विद्यार्थी आपोआप गटात काम करायला शिकतात आणि मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घ्यायला लागतात असं लक्षात आलं. त्याच्यातनं ही उपजत जी समाजशीलतेची वृत्ती आहे ती आपण त्याला अधिक नेमकी दिशा देतो आणि त्याचं रूपांतर हे सहकार्य भावनेमध्ये, त्यामुळे आक्रमकता आणि समाजशीलता याचं रूपांतर स्पर्धा भावना आणि सहकार्य यांचा योग्य समतोल संतुलन राखणं अशा पद्धतीने आपण करू शकतो. मग दुसरं संतुलन कसलं करावं लागतं? तर प्राण्यांमध्ये एखादी गोष्ट करायची नाही करायची तर उपयुक्तता एवढा एकच निकष असतो, आत्ता भूक लागली त्यामुळे खाण्यासाठी धडपड केली पाहिजे आणि समोर जे आहे ते भक्ष्य आहे का अभक्ष्य आहे, म्हणजे मी खाण्याजोग्य का मला ते खाण्याजोग्य नाही, उपजत असती दृष्टी त्यांच्यामध्ये असते, किंवा माझ्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ह्याच्यापासून मी पळून जायचं आहे का ह्याच्यावर मी हल्ला केलेला चालेल याच्यावरती ते ठरत असतं. पण माणसांमध्ये मात्र उपयुक्त काय म्हणून काय करायचं आणि उद्दिष्टासाठी काय करायचं, म्हणजे
आत्ताची जी कृती आहे त्या कृतीला मी चिकटून राहायचं, कृतीनिष्ठ राहायचं, टास्क ओरिएंटेड राहायचं. का आत्ताच्या कृतीचा लगेच काय परिणाम होणार नाही आहे. आजोबांनी नातवाला सांगायचं की आत्ता झाडं लावली की पुढच्या पिढीला ती खायला मिळणार आहेत, मग तरी झाड का लावायचं? उद्दिष्टाचा विचार आपण करतो. तर कृतीनिष्ठ राहायचं का उद्दिष्टनिष्ठ राहायचं? आत्ता लगेच मला लगेच काय मिळतं हे बघायचं का पुढे कधीतरी आणखीन कोणाला तरी मिळणार आहे, त्याचा परिणाम होणार आहे, तो परिणाम व्हावा म्हणून आज कृती करायची? तर याचा समतोल कसा राखायचा? प्राण्यांमध्ये काही आत्ता जे करायला लागेल ते करायचं, हल्ला करायचा किंवा पळून जायचं, शिकार करायची किंवा नाही करायची, एवढंच असतं. पण माणसांमध्ये मात्र आत्ताची कृती मी लगेच परिणाम हवाय म्हणून करायची का पुढे कधीतरी परिणाम हवाय मग त्याची सुरुवात आज करून ठेवायची हे शिकवावं लागतं. हे आता आपल्या पाठ्यपुस्तकी शिक्षणाशी किती संबंध आहे. म्हणजे पहिलीची परीक्षा मी का द्यायची, आठवीची परीक्षा का द्यायची, दहावीची परीक्षा का द्यायची, त्याचा पुढे काहीतरी उपयोग होणार असेल म्हणून द्यायची का आत्ता परीक्षा दिली की मला कोणी रागवणार नाही, एखादं बक्षीस मिळेल एवढ्यासाठी करायचं? म्हणजे बक्षीस आणि शिक्षा हे कुठल्या तरी टप्प्याला कदाचित ते उपयोग होत असेल, पण माणूसपणाचं शिक्षण म्हणजे बक्षीस आणि शिक्षेच्या पलीकडचं काहीतरी बघायला शिकवणं, आणि त्याच्यासाठीच आपण विद्यार्थ्यांना वेगळी उद्दिष्ट स्वतःसाठी ठरवून काम करायला शिकवणं हे करायला लागतं. मग आणखी संतुलन कुठलं? समाजशीलता शिकवावी लागते लोकांना, सामोरं जाणं, ते गटामध्ये मिसळणं, गटाचं सहकार्य मिळणं, गट इतरांना सहकार्य करणं हे शिकावं लागतं. त्याच्यासाठी शब्द मी वापरतो लोकांत, म्हणजे लोकांमध्ये जाणं, आणि त्याच्याविरुद्ध म्हणजे एकांत, एकट्याने राहणं. काही प्राणी एकटे राहतात, जसा गेंडा हा कायम एकट्याच राहतो, उपजत असतं, आणि काही कळप करून राहतात. माणसांना मात्र माणूस पण त्याचं वाढवण्यासाठी एकांतातही राहता येणं आणि लोकांतातही राहता येणं ह्या दोन्हीचे अनुभव घ्यावे लागतात, आणि दोन्ही तो आनंदाने राहू शकला पाहिजे. म्हटलं गटकार्य शिकवणं हे तर लोकांतात राहण्याची सुरुवातच आहे, पण शाळेच्या बाहेर पडून आपल्या गावातले, शहरातले जे कुठले सामाजिक उत्सव असतील, सार्वजनिक सभा असतील, मिरवणुका असतील, त्याच्यामध्ये सहभागी होऊन गर्दीमध्ये स्वतःचा चेहरा विसरून आपलं वेगळं व्यक्तिमत्व विसरून जाता येणं, घरी बसून टी व्हीवरती क्रिकेटची मॅच पाहणं आणि स्टेडियमवरती गर्दीत 50,000 लोकांमध्ये बसून वाढणं, याच्यात फरक काय? तर तिथे आपण लोकांतात जातो, गर्दीमध्ये स्वतःला हरवून जातो, आणि असं गर्दीमध्ये स्वतःला हरवून जाणं याची गरज असते. म्हणून वारकरी पंढरपूरला पालखीबरोबर जातात, हजारोंच्या लाखोंच्या संख्येने जातात, तिथे स्वतःला विसरून जायचं असतं. असं स्वतःला विसरून जाण्यासाठीचे उपक्रम आपल्याला द्यावे लागतात. मग एखादी विक्री योजना विद्यार्थ्यांना करायला सांगणं, स्वतः काहीतरी बनवा आणि विका. अनेक ठिकाणी अनेक वर्ष पाहिलं आहे, म्हणजे राखीचा कच्चा माल द्यायचा, तुम्ही राख्या बनवा आणि विका. मग राख्या विकायला बाहेर पडला की अनोळखी लोकांशी बोलावं लागतं. स्वतः स्टॉल मांडून विकायचं म्हटलं तर अनेक लोक येतात आणि त्यांच्याशी बोलावं लागतं, आणि अनोळखी लोकांशी कसं बोलायचं हे कळल्यामुळे हा लोकांत साधायला लागतो. मग एखाद्या गरजू कामासाठी निधी संकलन करणं, अशी संधी मुद्दाम विद्यार्थ्यांना दिली आणि मला नको आहे पण तुम्ही या कामासाठी द्या असं लोकांना म्हणणं आणि त्यांना पटवता येणं, याच्यामध्ये खूप गटामध्ये कसं मिसळायचं, लोकांशी कसं बोलायचं, आणि ह्याच्यातून लोकांताचा अनुभव हा विद्यार्थ्यांना येत असतो. एकांत कसा शिकवायचा, एकट्याने काम करायला कसं शिकवायचं, असेही अनेक उपक्रम सुरू केलेले आहेत. सुरुवात स्वतःशी संवाद करायला शिकणं इथून होते की इतरांशी बोलायचं नाही, पण बोलायची तर इतकी सवय असते की मग स्वतःशी बोल, आणि ह्याच्यासाठी गटकार्य जशी असतात तसं एकल कार्य द्यायचं, म्हणजे एकट्याने करायचं काम अवघड असतं. 30, 40, 50, 60 जणांचा वर्ग असेल तर प्रत्येकाला कुठे एक एक काम देत, पण एकच काम तुम्ही प्रत्येकाने एकेकट्याने करायचं असं तर सांगता येतं. गृहपाठ तर बहुतेक सगळे विद्यार्थी आपापला घरीच करतात, एकत्र मिळून गृहपाठ करा हे गटकार्य असू शकतं, पण अशी आपण कामं देत असतो. पण फक्त गृहपाठ करायच्यापेक्षा आणखीन वेगळ्या प्रकारची कामं जिथे एकट्याला विचार करायला की आता हे मी काम कसं करू, काय करायला लागेल त्याच्यासाठी,
काय प्रयत्न मला करायला लागतील, नाही जमलं तर काय होईल, अवघड काय सोपं काय, असा विचार स्वतःशी संवाद सुरू होतो म्हणजे इतरांशी संवाद तुटतो. म्हणून असे एकल कार्य दिल्याचा उपयोग होतो. मग त्याच्यापुढची गोष्ट म्हणजे मौन संवाद करा, म्हणजे एका ठिकाणी स्वस्थ बसा आणि कल्पनेने कोणाशी तरी संवाद करा. मग समोरच्या खांबाशी करा, पंख्याशी करा, झाडाशी करा, ढगांशी करा, कल्पना करायला लागा काय त्यांच्याशी बोलतंय, ते कसे आले, कुठून आले, किती काळ इथे आहेत, काय करतात, त्यांना लोक आजूबाजूचे लोक कसं वाटतं, असं त्यांच्याशी संवाद करायला लागा. आपण मनातल्या मनात केलेला संवाद मग स्वतः लिहून काढा, अंतर्मुख होतात त्याच्यामध्ये. त्याच्यातून मग एकांत कसा सहन करायचा, सोसायचा, ह्याची सवय लागते. कारण मुख्य अवघड ते मला कोणाशी बोलायचं नाही तर एकट्याने बसून करायचं काय, तर तो एकांत सहन करणं, सोसणं, त्यातला आनंद घ्यायला शिकणं, मग मौनाभ्यास तर सांगता येतो. पूर्वप्राथमिकमधला कोणीतरी मग अशी प्रश्न विचारला मला एकदा, पूर्वप्राथमिक शाळेपासून दहावीपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना मौनाभ्यास काय देता येईल असं मला विचारलं. म्हटलं अर्थात वेळ वेगवेगळा करायला लागेल. दहावीच्या विद्यार्थ्यांना जरा त्यांची मानसिक तयारी केली, 3 तास तुम्ही मौन पळून अभ्यास करायचा सांगता येईल. पूर्वप्राथमिकच्या मुलांना कसं सांगणार, 10 मिनटं सांगता येईल का त्यांना मौनाभ्यास करा, पण म्हणजे काय अभ्यास करायचा ते. तुम्हाला वाटतंय ते चित्र काढा, तुम्हाला वाटतंय ते रंगवा. हे ठोकळे इथे ठेवलेले, तुम्हाला पाहिजे ती त्याची वस्तू बनवा. तुम्हाला पाहिजे ते करा. अट काय की घंटा वाजेपर्यंत हे करत राहायचं. 10 मिनटं त्यांनी मोजायचं कारण नाही, त्यांना त्यांच्या कामामध्ये, पण 10 मिनटं घंटा वाजेपर्यंत आम्ही हे काम करू शकतो. मुलं करतात, शिक्षकांना विश्वास येतो की मुलं करू शकतात हे. आणि मग पहिली दुसरीच्या मुलांना कार्टूनचं पुस्तक 15 मिनटं वाचू शकाल तुम्ही न बोलता. त्यातलं एखादं चित्र आवडलं तरी मित्राला न दाखवता आपण स्वतः 15 मिनटं वाचत बसायचं. कार्टूनचं पुस्तक पहिलीची मुलं वाचतात नक्की. मग दुसरी तिसरीच्या मुलांना कदाचित गोष्टीची पुस्तकं देता येतील, नुसती चित्रांची पुस्तकं देता येतील. ॲटलास वाचायला शिकवता येतो का मुलांना? 4थीच्या मुलांना मी दिले होते ॲटलास, इकडून तिकडून गोळा केलेले होते, प्रत्येकाच मुलाच्या हातामध्ये एक ॲटलास दिला आणि 1/2 तास तुम्ही ॲटलास बघा आणि त्याच्यात काय काय आहे ते शोधा आणि लिहून ठेवा, तुम्हाला काय त्यातलं वेगळं वाटतंय, महत्त्वाचं वाटतंय ते. आणि असा मौनाभ्यास आपल्याला करता येतो, इतर कोणाशी काहीही संवाद न करता आपल्याला काम करता येतं, ह्याच्यातनं एकांताचा अनुभव हा विद्यार्थ्यांना घेता येतो. आणखीनही काही तंत्र आहेत, नमुन्यादाखल मी काही तंत्र सांगितली. असं हे प्राण्यांपेक्षा माणूस वेगळा काय असं शोधायला लागलो की लक्षात येतं की मांजराच्या पिल्ल्यामध्ये जिज्ञासा असते, उंदरांमध्ये जिज्ञासा असते, कुतूहल असतं काय चाललं आहे ते, खाण्यासारखं आहे का एवढ्याच दृष्टीने कदाचित पाहत असतील, पण त्यांच्यामध्ये ती जिज्ञासा असते, जाणून घ्यायची, नवीन काय, वेगळं काय ते जाणून घ्यायची. पण माणसांमध्ये ही जिज्ञासा असते, ही जिज्ञासा त्यांची वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल? कारण प्राण्यांमध्ये पुन्हा हे खाद्य आहे का अखाद्य आहे ह्या दृष्टीनेच ती जिज्ञासा बऱ्याच वेळा असते. माणसांमध्ये मात्र हे वेगळं काहीतरी आहे, हे कसं चालतं, हे इथे का आहे, हे असंच का आहे, असे प्रश्न असतात. तर आपण प्रश्न विचारायचे आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपणच शोधायची, अशी कामं आपल्याला विद्यार्थ्यांना देता आली तर त्यांना जिज्ञासा वापरण्याचं प्रशिक्षण देता येतं आणि जिज्ञासा वापरून आपल्या प्रश्नांची उत्तरं आपण मिळवू शकतो असा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करता येतो. प्राण्यांमध्ये आत्मविश्वास असतो की नाही माहीत नाही, पण माणसांना आत्मविश्वास लागतो. आणि सुरुवातीला मनात प्रश्न आहेत म्हणून शोधायचा प्रयत्न करायचा, पण नंतर मुक्त जिज्ञासा, निरुद्देश जिज्ञासा, की एखाद्या गावाच्या नवीन भागामध्ये गेलात आणि फिरा, काय बघा, कशासाठी बघा, काही सांगायचं नाही, तुम्हाला जे वाटतं ते बघा, नुसतं बघा तिथे काय काय कसं कसं आहेत. असं निरुद्देश फिरणं, आपण जातो की बऱ्याच वेळा एखाद्या नवीन शहरात फिरायला गेलो सहलीला की जरा बघून या इकडे काय आहे ते,
विंडो शॉपिंग काय या इथं काय तिथे काय तिथे काय या दुकानात काय त्या दुकानात काय आपणही बघतो ती जिज्ञासाच असते आपली पण मुलांना जर का ही शिकवली आपण जिज्ञासा निरुद्देश फिरा आणि काय काय बघायला मिळतं आहे ते नंतर सांगा काय तुम्हाला लक्षात राहिलं ते काय विशेष वाटलं ते ह्या जिज्ञासेचा उपयोग शेवटी कसा होतो म्हणजे माणूसपणाचं शिक्षण आहे आणि राष्ट्रघडणीसाठी शिक्षण द्यायचं आहे तर त्याच्यामध्ये पहिल्यांदी वेगळ्या परिस्थितीमध्ये गेलो तर मी आणि बाकीची सगळी परिस्थिती असं आपण बघत असतो आणि त्याच्यातून मीपणाची जाणीव ही स्पष्ट होत जाते आणि मी परिस्थितीचा जसा भाग आहे तसा मी परिस्थितीमध्ये काही बदलही घडवू शकीन आणि मी परिस्थितीमध्ये बदल करू शकतो हा आत्मविश्वास येणं हा माणसाला अतिशय आवश्यक आहे असा बदल आपल्याला करता येतो आहे तर मग माझ्या भोवतीची परिस्थिती मी पालटू शकीन का माझ्या देशाची परिस्थिती पालटू शकीन का भारत विश्वगुरू आणि सुपर पॉवर काय व्हायचं असेल तेव्हा होईल पण काहीतरी माझ्या देशामध्ये माझ्या समाजामध्ये माझ्या गावामध्ये मी बदल करू शकीन का आणि हे करायचं असेल तर मीपणाची कल्पना ही विस्तारत जावी लागते गाव माझा मी गावाचा देश माझा मी देशाचा असं मी पण हे पाहिजे तेव्हा विस्तारता आलं पाहिजे पाहिजे तेव्हा संकुचित करता आलं पाहिजे कारण उपजीविका ही तर काही सुटत नाही त्यामुळे या देहाची खळगी भरण्यासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी मला काम केलंच पाहिजे त्यामुळे मी पण संकुचितही करता आलं पाहिजे पण पाहिजे तेव्हा विस्तारितही करता आलं पाहिजे आणि कोणीतरी मागे लागल्यावर नाही तर माझं मी ठरवू शकलो पाहिजे मनुष्यघडणीचं शिक्षण हा शब्द स्वामी विवेकानंदांनी पहिल्यांदा वापरला मानवातली मूळ पूर्णता उलगडते शिक्षणे माणूस मुळात पूर्णच आहे आणि तो शिक्षणाने ते पूर्णत्व हे बाहेर उलगडत जातं त्याचं अनावरण होत जातं ते पूर्णत्व म्हणजे काय हे त्यांनी कुठे म्हटलं आहे की मी बरेच वर्ष शोधत होतो आणि एके ठिकाणी सापडलं त्यांनी म्हटलं की प्राण्यांचं मन आहे की नाही माहीत नाही पण असलं तर ते प्राण्यांचं मन हे नेणीवेतलं असतं अबोध पातळीवरचं असतं आपल्याला मन आहे असं काही प्राण्यांना माहिती आहे की नाही आपल्याला काही कळत नाही ते सांगू शकत नाहीत आपल्याला पण असावं असं वाटतं कधीकधी त्यांच्यामध्ये प्रेमाची भावना दिसते रागाची भावना दिसते पण मला राग आला आहे हे प्राण्यांना कळतं की नाही माहीत नाही म्हणून ते नेणीवेतलं मन माणसामध्ये नेणीवेतल्या अनेक गोष्टी असतात बोलता बोलता वेगळाच काहीतरी शब्द तोंडातून बाहेर पडतो तो नेणीवेतनं आलेला असतो आपल्या आणि जाणीवेतलंही मन आपलं असतं तर आपलं नेणीवेतलं मन आणि जाणीवेतलं मन ह्या दोन्हीवरती पूर्ण नियंत्रण आणणं म्हणजे ते पूर्णत्व प्रकट होईल नेणीवेतलं काही नाही सगळं माझ्या जाणीवेतलंच आहे ते करण्यासाठीचे अनेक मार्ग त्यांनी सांगितलेले आहेत योग मार्गाबद्दलही ते बोललेले आहेत आत्ता योगाबद्दल आपल्याला बोलायचं नाही पण शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मग ते म्हणाले की काही गोष्टी ह्या माझ्या नेणीवेत असतील पण माझ्या शेजारच्या जाणीवेमध्ये असू शकतील त्यामुळे पूर्णता जर का प्रकट करायची असेल शिक्षणाने तर ते एकट्याच्या प्रयत्नाने होणार नाही काही गोष्टी मला येतात काही इतरांना येतात काही आणखी कोणाला तरी येतात तर एकट्याने काय काम करायचं आणि सगळ्यांनी मिळून काय काम करायचं सगळ्यांनी मिळून काम करता येण्यामध्ये पूर्णत्व प्रकट होतं आणि मग जो मुळातला पहिला प्रश्न होता राष्ट्रघडणच का विश्वमानवाचा विचार का नाही करायचा तेही त्यांनी म्हटलेलं आहे की एखाद्या देशामध्ये सगळ्या गोष्टी असतीलच असं नाही वेगळ्या देशांचं स्पेशलायझेशन वेगवेगळं असतं त्यामुळे सगळ्या देशांनासुद्धा कधीतरी एकत्र येऊन ते पूर्णत्व प्रकट करायला लागेल त्यामुळे स्वतःची क्षमता वाढवणं स्वतःची कौशल्य वाढवणं ती अनेक ठिकाणी वापरणं मला इतरांसाठी काय करता येईल याचा विचार करत माझं मी पण विस्तारत नेणं आणि पूर्णता प्रकट करण्यासाठी मी एकटाच सगळे पूर्णता प्रकट करू शकेन असं नाही म्हणून आम्हाला एकत्र सामूहिकरित्या व्यक्तींना आणि देशांनासुद्धा एकत्र काम केलं पाहिजे आणि त्याच्यातून ती पूर्णता ही प्रकट होईल ते शिक्षण हे राष्ट्रघडणीसाठीचं शिक्षण मनुष्यघडणीचं शिक्षण आणि त्याच्यातनं विश्वमानव घडवण्याचं शिक्षण आणि फक्त मानवच का सगळा सृष्टी सगळी सगळा निसर्गही एक आहे ह्या जाणीवेतून जगण्याचं शिक्षण हेही त्याच्यातनं देता येईल तर असं शिक्षण
काय काय देता येईल, काय उपक्रम करता येतील, कुठल्या देशाने करावं असं मी मांडलं, आपल्या लक्षात आलं असेल की पाठ्यपुस्तके अभ्यासाबद्दल मी काहीच बोललो नाही, पण ते सुद्धा आवश्यक आहे. कारण पाठ्यपुस्तकांमधून पूर्वीच्या अनेक पिढ्यांनी शोधून काढलेलं ज्ञान आपल्याला पुन्हा शोधावं लागत नाही, ते सहजपणे आपल्याला मिळतं. त्यामुळे तेही शिकलं पाहिजे आणि त्याच्यातनं माणसाचा बौद्धिक विकास होतो. त्या बौद्धिक विकासाबद्दल आज मी काही फार बोललो नाही वेळेची मर्यादा असल्यामुळे, पण भावनांचा विकास आणि बुद्धीचा विकास ह्या दोन्हीतूनही प्राण्यांपेक्षा माणूस वेगळा आहे हे कळतं, आणि तसा तो वेगळा होणं म्हणजे मनुष्य घडणीचं शिक्षण असं मला वाटतं. काय प्रश्नोत्तरांना वेळ आहे नाही काय? अगदी निवडक प्रश्न कुणाला विचारायचे असेल, आपल्याकडे एक दोन तीन मिनटं आहेत फक्त. हां, उभं राहून विचारा. तुमचं निरीक्षण बरोबर आहे, तसं केलं पाहिजे असंच माझं मत आहे. मी अनेक उपक्रमांबद्दल बोललो नाही. पाचवी ते दहावीसाठी आम्ही एक मातृभूमी परिचय असा अभ्यासक्रम केलेला आहे. पाचवीतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्या तरी गावात आठवडाभर जावं, सहावीतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या महसूल विभागातल्या दुसऱ्या जिल्ह्यात जावं, सातवीतल्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या महसूल विभागातल्या कुठल्या तरी गावात जावं, त्याच्यानंतर शेजारच्या राज्यात जावं आणि सीमावर्ती राज्यात जावं, असं जर का करायला लागलं करता आलं तर त्याच्यातनं मातृभूमी परिचय होतो, त्याच्यातनं ती प्रतिज्ञा अधिक चांगली समजते आणि याच्यासाठी लागणारा खर्च विद्यार्थी स्वतः उभा करू शकतात विक्री योजनेत. आणखीन कोणाला प्रश्न विचारायचा? मी स्वतः काही पूर्व प्राथमिक शाळेमध्ये शिकवलेलं नाही आहे, पण पूर्व प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांना मार्गदर्शन मी करत असतो किंवा त्यांचे अनुभव ऐकत असतो. माझा अनुभव असा, म्हणजे आपण हे करतो हे चांगल्या भावनेने करतो, पण राष्ट्र ही कल्पना तशी अमूर्त कल्पना आहे आणि ती मुलांना समजण्यासाठी त्यांचं वय 12-13 वर्षाचं तरी व्हावं लागतं असं मला वाटतं अनुभवातून. त्यामुळे त्याच्या आधी सांगायचं झालं तर राष्ट्र ही कल्पना सांगण्यासाठी तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात काय काय चालीरीती आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? काय काय करता तुम्ही? गणपतीच्या वेळी काय करता? नवरात्रात काय करता? खंडोबाच्या नवरात्रात काय करता? रामनवमीला प्रत्येकाचं वेगवेगळं काहीतरी असतं. हे तुम्ही पाहिलं आहे का काय काय करता त्याच्यामध्ये? त्याच्यातून स्वतःच्या कुळाबद्दलचा अभिमान हा आधी तयार करावा लागतो, मग गावाबद्दलचा अभिमान करावा लागतो आणि जशी जशींची दृष्टी विस्तारित जाते आणखीन पुढचं लक्षात ठेवू तसा तो देशाबद्दलचं त्यांना हे शिकवावं लागेल. त्यामुळे आधी जर का सांगितलं आपण गोष्टी तर टिपकागत असतो त्यांची स्मरणशक्ती, म्हणजे त्यामुळे ते आपण सांगितलेलं सगळं बोलतात पण ती बऱ्याच वेळा पोपटपंची असू शकते. त्यांना ते खरंच कळलं की नाही हे कळत नाही. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचे आहेत असे अनुभव त्यांना आधी द्यावेत. हे आपलं आहे आणि मी यांचा आहे असं हे जोडायला शिकणं हे जास्ती महत्त्वाचं, आणि जसे मोठे होत होतील तसे मग बाकीचा इतिहासही सगळा सांगितल्याचा उपयोग होतो.